सेशन स्टार्ट करतो. सी क्वेश्चन नंबर 11 पहा रे. फाइंड रेशो इन विच पॉइंट पी डिवाइड्स ए बी अँड सी डी. ठीक आहे. ए आहे, बी आहे, सी आहे, डी आहे. ओके. ऑल्सो फाइंड इट्स कोऑर्डिनेट्स. फाइंड रेशो इन विच पॉइंट पी डिवाइड्स ए बी अँड सी डी. इनडायरेक्टली ते तुम्हाला हे सांगतात की ए बी आणि सी डी हे इंटरसेक्ट होतात. पहा ना, जर का एकच पॉईंट दोघांना डिवाइड करत असेल, एक पॉईंट जर का ए बीला पण आणि सी डीला पण डिवाइड करत असेल, याचा अर्थ ते दोघे इंटरसेक्ट होतात. आणि त्यांचा जो इंटरसेक्शन पॉईंट आहे हा कोणत्या रेशोमध्ये डिवाइड करेल असं क्वेश्चन विचारण्यात येतो. नाव लेटेस्ट से फॉर एक्झाम्पल ए पॉईंट जो आहे ना आपला हा आहे 2, -3, 4 आणि बी पॉईंट जो आहे आपला हा आहे 0, 0, 5, 2. सी पॉईंट आहे पहा -1, 5, 3 अँड जो डी पॉईंट आहे ना तो आहे 2, -1, 3. ओके. लेटेस्ट ॲज्युम की हा एक पी पॉईंट आहे जो ए बीला डिवाइड करतोय इन द रेशो m:1. m:n असतो ॲक्च्युली, पण ठीक आहे ना. लेटेस्ट से फॉर एक्झाम्पल हा 4:3 या रेशोमध्ये डिवाइड करतो. या 4:3 रेशोला आपण 1.333:1 असं म्हणू शकतो. तेच केलं आहे इथे. So let us say for example P point divides AB in the ratio m:1 and P point divides CD in the ratio n:1. अशा रेशोमध्ये डिवाइड करतो असं आपण ॲज्युम करतो. मग सांगा बरं पीचा कोऑर्डिनेट काय असेल और पी बार काय असणार आहे सांगा. पी बार काय असेल पहा. पी बार एम इंटू बी बार, बरोबर. हे पहा करून दाखवतो. एम इंटू बी बार प्लस 1 इंटू ए बार डिवाइड बाय एम प्लस 1. पी बारचा पोझिशन वेक्टर असे देऊ शकतो एन इंटू डी बार. ठीक आहे. एन इंटू डी बार प्लस 1 इंटू दी सी बार डिवाइड बाय एन प्लस 1. हा पण पी बारच आहे आणि हा पण पी बारच आहे. मग दोघांना तुम्हाला इक्वेट करायला लागेल. ओके. ठीक आहे तनिष्क, चालेल, काही प्रॉब्लेम. ठीक आहे. आता याच्या पुढे पाहू. अपॉन क्लिअर. सो एम इंटू व्हॉट इज बी बार. बी बार पहा काय 0 आहे 5J 2K. ओके. 0 आहे प्लस 5J प्लस 2K. ओके. प्लस ए बार काय पहा 2 आहे -3J प्लस 4K डिवाइड बाय खालती एम प्लस 1 करायला लागेल. दॅट इज इक्वल टू एन डी बार पहा एन टाइम्स डी बार दॅट इज 2n इंटू 2i -j प्लस 3K. okay, 1 times c bar plus 1 times c bar is like minus I plus 5j plus 3K whole divided by खालती n plus 1. हे दोघे ना एक्झॅक्टली इक्वल आहेत. आपल्याला कम्पेअर करायला लागेल आयचा कोएफिशियंट आणि आयचा कोएफिशियंट. याचा आय आणि याचा आय कम्पेअर, देन याचा जे आणि याचा जे कम्पेअर, याचा के आणि याचा के कम्पेअर करायला लागेल, कारण की हे दोघे एक्झॅक्टली इक्वल आहेत. ओके. आता मी एक काम करतो, लेफ्ट हँड साईडमध्ये आयच्या सोबत कोण कोण आहे पाहतो. आयच्या सोबत कोण आहे इथे 0m म्हणजे 0 आणि इथे आयच्या सोबत 2 आहे. सो आयच्या सोबत फक्त 2 आहे म्हणजे 2 आहे इथे फक्त. ओके. प्लस जे इंटू आता इथे जेच्या सोबत 5m आणि जेच्या सोबत -3. सो 5m -3 प्लस केच्या सोबत पहा 2m प्लस 4 किती आहे 2m प्लस 4 इंटू के होल डिवाइड बाय m प्लस 1 आहे. दॅट शुड बी इक्वल टू. आता राईट हँड साईडमध्ये पहा आयच्या सोबत कोण आहे 2n. ओके. -1 2n -1 इंटू आय. सी जेच्या सोबत कोण आहे -n प्लस 5. ओके. जेच्या सोबत कोण आहे -n प्लस 5 प्लस केच्या सोबत कोण आहे पहा 3n प्लस 3. 3n
+3 होल डिवाइड बाय खालती ना n+1 असतो n+1. ठीक आहे. आता ना काय होतं सांगतो मी तुम्हाला काय केलं पाहिजे. आता दोघांचे आय वाले कोइफिशियंट कम्पेअर केले पाहिजे. हे आणि हे सेम असलं पाहिजे नाही का. इथे पण थोडंसं व्हाईट बॉक्स करतो. ओके. दोघांचे आय वाले कोइफिशियंट कॉमन केलं पाहिजे, कम्पेअर केलं पाहिजे. इथे 2i पाहा ना, इथे कोण आहे पाहा ना आयच्या सोबत 2 डिवाइड बाय m+1 आहे. 2 डिवाइड बाय m+1 शुड बी इक्वल टू, आणि इथे इथे चेक कराल आयच्या सोबत कोण आहे, तर 2n-1 डिवाइड बाय n+1. 2n-1 डिवाइड बाय n+1. हे काही केलं सिम्प्लिफाय नाही होणार, कारण की m आणि n दोन होणार एका इक्वेशनमध्ये, सो अवॉइड करतो आहे. पहा आता जेच्या सोबत कोण आहे पहा, इथे आहे 5m-3 डिवाइड बाय m+1. आणि दुसऱ्या आपल्या वेक्टरमध्ये इथे या वेक्टरमध्ये जेच्या सोबत कोण आहे पहा, -n+5 डिवाइड बाय n+1. इथेही m आणि n दोघे अननोन आहेत. अवघड आहे काही होणे. आता इथे आपण पाहूया की केच्या सोबत कोण आहे. इथे केच्या सोबत 2m+4 डिवाइड बाय m+1 आहे. आणि इथे केच्या सोबत जर का पाहाल तुम्ही तर वरती 3n+n आहे, 3n+n आहे, आणि खालती डिवाइड बाय n+1 आहे. हे होऊ शकतं मॉडिफाय. कसं काय सांगतो. जर का तुम्ही इथून ना n कॉमन कराल ना, सॉरी नाही इवन हे पण नाही होणार ना, 3n प्लस, एकच मिनिट होल्ड करा. के के कोण आहे, 3n+3 आहे ना, 3n+ इथे 3 आहे काय, सॉरी 3n+3 आहे हा इथं. ओके. आता इथून जर का 3 कॉमन कराल ना तुम्ही, लाईक 2m+4 डिवाइड बाय m+1, इथून 3 कॉमन कराल तर ब्रॅकेटमध्ये n+1 राहतो, खाली पण n+1 आहे, हे कॅन्सल होतो डायरेक्टली. ऑटोमॅटिकली एमची व्हॅल्यू मिळेल तुम्हाला. इथे 2m+4 शुड बी इक्वल टू, हा तिकडे गेल्यानंतर ना हा 3m+3 बनतो, बरोबर. हा इकडे जाऊन मायनस आणि हा इकडे जाऊन मायनस, इथे 1 राहतो आणि इथे m राहतो. सो m इज इक्वल टू 1 बनला आहे पहा, बरोबर. म्हणजे पी पॉईंट ना ए बीला 1:1 रेशोमध्ये डिवाइड करतो, म्हणजे पी पॉईंट हा मिड पॉईंट आहे ए बीचा. आता एमची व्हॅल्यू 1 जर का तुम्ही या कोणत्याही इक्वेशनमध्ये टाकाल इथे, तर ऑटोमॅटिकली तुम्हाला एनची व्हॅल्यू मिळेल. आता हे टाकल्यानंतर बहुतेक इथे असं दिसतं की एनची व्हॅल्यू 2 मिळाली, म्हणजे पी हा पॉईंट सी डीला 2:1 या रेशोमध्ये डिवाइड करतो. लॉजिक समजून घ्याल क्वेश्चनचं, ठीक आहे. पुढे पाहू. सी काय आता हा क्वेश्चन. इन ट्रायंगल ABC, बघा एक ABC ट्रायंगल आहे. So in triangle ABC, D and E are points on BC and AC respectively. हे पहा, BC वरती एक पॉइंट आहे D, बरोबर, आणि AC वरती पॉइंट आहे E. ओके. सो इन ट्रायंगल ABC, D and E are the points on BC and AC respectively. ठीक आहे. Such that BD is equal to 2 times DC. हे पहा, BD is equal to 2 times DC. BD ना हा DCचा डबल आहे, म्हणजे हे 2 आहे तर हे 1 आहे, ठीक आहे. अँड AE is equal to 3 times EF. AE is 3 times EF, सॉरी EC, म्हणजे 1 आहे तर हे 3 आहे. Let P be the point of intersection of AD and BE. P हा जो आहे ना पॉइंट आहे AD आणि BE यांचा इंटरसेक्शन पॉइंट आहे तो P. फाइंड BP डिवाइड बाय PF. हे पहा, BP डिवाइड बाय PF, सॉरी BP डिवाइड बाय PF नाही आहे, इथे PE हवं होतं, इथे PE हवं होतं काय, BP बाय PE हे शोधायचं आपल्याला. आपल्याला हे शोधायचं की BP डिवाइड बाय PF, सॉरी PE किती आहे. आपल्याला हे शोधायचं की P पॉईंट या BEला कोणत्या रेशोमध्ये डिवाइड करतो. क्वेश्चन फार सरळ सिंपल आहे काय. मी तुम्हाला क्वेश्चनचं मिनिंग एक्सप्लेन करून सांगतो परत एक वेळेस.
पहा त्यांनी जितकं दिलं सांगितलं ना आत्ता तितकं मी पण तुम्हाला इथे एक्सप्लेन करतो. सी ओके, एक ट्रायंगल आहे म्हणतात ते. कोणता ट्रायंगल आहे? ABC असा ट्रायंगल आहे. आता या ABC ट्रायंगलवरती BC या लाईनवरती एक पॉईंट आहे म्हणे D, आणि सिमिलरली AC या लाईनवरती एक पॉईंट आहे म्हणे E. त्यामध्ये ते हे पण क्लिअरली सांगतात की BD हा जो आहे तो आहे 2 आणि DC जो आहे तो आहे 1. म्हणजे D पॉईंट जो आहे ना हा 2:1 या रेशोमध्ये डिवाइड करतो. सिमिलरली E पॉईंट जो आहे ना तो इकडे आहे 3 आणि इकडे किती आहे 1. सो E पॉईंट हा 3:1 या रेशोमध्ये डिवाइड करतो AC ला. ओके, तर आता पहा, आता विषय असा आहे की ही एक लाईन आहे इथे आणि इथे ही एक लाईन आहे, आणि हा जो पॉईंट आहे ना हा पॉईंट आहे P. तर आपल्याला असं विचारतात की हा जो P पॉईंट आहे BE ला काय रेशोमध्ये डिवाइड करतो म्हणून. P हा पॉईंट BE ला काय रेशोमध्ये डिवाइड करतो, हा असा क्वेश्चन आहे. करेक्ट. आय होप तुम्हाला मिनिंग समजलं व्यवस्थित. आता पहा ॲझम्पशन्स कसे आहेत. लेट अस से फॉर एक्झाम्पल P पॉईंट डिवाइड्स BE इन द रेशो K:1. सिमिलरली P पॉईंट डिवाइड्स AD इन द रेशो M:1. ॲझ्युम करू शकतो ना आपण हे असं. ओके, मग P पॉईंटचं पोझिशन वेक्टर काय असेल सांगा बरं. K × E बार + 1 × B बार डिवाइड बाय K+1. पहा K × E बार. आता E बारचं पोझिशन वेक्टर काढू शकता ना. सी E बार इज इक्वल टू वॉट. E बार म्हणजे काय 3 × C बार ओके + 1 × A बार डिवाइड बाय 3 + 1 दॅट इज इक्वल टू 4. सिमिलरली डीचंही पोझिशन वेक्टर आपण शोधू शकतो. D बार इज इक्वल टू वॉट 2 × C बार + 1 × B बार डिवाइड बाय 2 + 1 दॅट इज इक्वल टू 3. क्लिअर. तर हे असं आहे. चलो आता P पॉईंटचा जो पोझिशन वेक्टर आहे P पॉईंटचा पोझिशन वेक्टर दॅट इज K × E बार. सी K × E बार हा E बार आहे आपला + 1 × B बार. यस 1 × B बार डिवाइड बाय K+1. सिमिलरली P पॉईंटचा पोझिशन वेक्टर एमच्या फॉर्मॅटमध्ये पण देऊ शकतो आपण M × D बार. D बार आहे हा M × D बार + 1 × A बार. यस डिवाइड बाय M+1. हा पण आणि हा पण हे दोन्ही जे पोझिशन वेक्टर्स आहेत बरोबर, तर हे एकाच पॉईंटचे पोझिशन वेक्टर आहेत. P या पॉईंटचेच पोझिशन वेक्टर आहेत दोघे पण. यामध्ये बघाल तुम्हाला M आणि K हे अननोन आहेत जे की आपल्याला शोधायचे आहेत. एक मिनिट याला थोडंसं मी एक्सपांड करतो. सी याला थोडंसं एक्सपांड करूया आपण. काय होतं पहा B बारला B बार प्लस K × A बार A बार बाय 4 आहे ओके प्लस 3K × C बार डिवाइड बाय 4 आहे आणि होल डिवाइड बाय K+1 तर आहेच शेवटी. सो K+1 इथेही लिहितो, K+1 इथेही लिहितो आणि K+1 इथेही लिहितो. हा आपला P बार आहे. तर ठीक आहे, P बारला असंही लिहू शकतो रे आपण. A बारला A बार प्लस MB बार बाय 3 प्लस 2MC बार डिवाइड बाय 3 आणि सर्वांच्या खालती M+1 आहे आणि M+1 आहे. हा पण Pचाच पोझिशन वेक्टर आहे आणि हा पण Pचाच पोझिशन वेक्टर आहे. पहा ना आता वेक्टर्सला डायरेक्टली इक्वेट करायला हवं तुम्ही. हे याच्याशी इक्वल A बार आणि A बार लाईक सेम करायला हवं ना. म्हणजे K डिवाइड बाय 4 × K+1 म्हणजे A बार सोबत हा आहे आणि इथे A बार सोबत कोण आहे पहा 1 डिवाइड बाय M+1 आहे. C बार आणि C बार पण कम्पेअर करू शकता तुम्ही. इथे C बार सोबत कोण आहे 3K डिवाइड बाय 4 × K+1
इज इक्वल टू इथे सी बार सोबत चेक कराल तर 2m डिवाइड बाय 3 इंटू m प्लस 1. इवन ए बारशी पण सॉरी बी बारशी पण कम्पेअर करू शकता तुम्ही. तिकडे बी बार सोबत 1 डिवाइड बाय के प्लस 1 आहे, इथे बी बार सोबत 1 डिवाइड बाय के प्लस 1 आणि इथे बी बार सोबत m डिवाइड बाय 3 इंटू m प्लस 1 आहे. सो असं लाईक सॉल्व करू शकता तुम्ही नाही का. थोडंसं ना ऑब्झर्वेशन व्यवस्थित ठेवाल. m बाय 3 इंटू m प्लस 1 हे पहा, m बाय 3 इंटू m प्लस 1 बरोबर ना. हा 2 हवा तर इकडे घाला खाली, म्हणजे m बाय 3 इंटू m प्लस 1 याची व्हॅल्यू शोधू शकतो ना आपण. काय त्याची व्हॅल्यू, हा 8 होतो ना खालीसून. 3k डिवाइड बाय 8 इंटू के प्लस 1 याची व्हॅल्यू काय, 3k डिवाइड बाय 8 इंटू के प्लस 1. हे बघा के प्लस 1 आणि हा के प्लस 1 कॅन्सल होतो. 8 जातो वरती, 3 जातो खालती. सो केचा व्हॅल्यू 8 बाय 3 आहे, 8 इज टू 3. सो के इज 8 इज टू 3. दॅट मीन्स पी पॉइंट डिवाइड्स बीई इन द रेशो 8 इज टू 3. ओके, चेक करा 8 इज टू 3. सो या पॉईंटचं पोझिशन वेक्टर शोधून कम्पेअर करायला लागणार आपल्याला. कंपॅरिझनमध्ये काही ना काही लिंक मिळून जातं. म्हणजे गरजेचं नाही की मी जो स्टेप केला ना त्या स्टेपमध्ये तुमचं लाईक आन्सर आला पाहिजे. पहा मी काय सांगतो. सरळ सिंपल या इक्वेशनला हा इक्वेशन डिवाइड बाय हा इक्वेशन आणि हा इक्वेशन डिवाइड बाय हा इक्वेशन केलं असतं तरी वर्क झालं असतं, बरोबर ना. व्यवस्थित आयडेंटिफाय करायला लागतं. इवन तुमच्या माहिती असतं हा इक्वेशन डिवाइड बाय हा इक्वेशन केला असताना तरी हा के आणि के कॅन्सल झाला असता, के प्लस 1 कॅन्सल झाला असता. पण एमच्या फॉर्मॅटमध्ये इक्वेशन आला असतं, ठीक आहे ना. एमची व्हॅल्यू आली असती, पण एमची व्हॅल्यू इथे टाकल्यानंतर केची व्हॅल्यू ऑटोमॅटिकली आली असती, बरोबर. सो हे असे आहेत क्वेश्चन्स. आता ना आपल्याला करायचं आहे एक्सरसाइज नंबर 5.2 मधले पहिले 5 क्वेश्चन्स आपण केलेत ऑलरेडी. आता क्वेश्चन नंबर 6, 7, 8, 9, 10, 11, 12 हे सर्व क्वेश्चन्स आपल्याला सॉल्व करायचे आहेत. ओके, तर याचा मी सिक्वेन्स थोडंसं आधी क्लिअर करतो आहे. मे बी थोडेसे लवकर होणारे आपण आधी घेऊन टाकूया. ओके, जसं की लाईक क्वेश्चन नंबर 12 पहा, सोप्पा एकदम. फाइंड सेंट्रॉइड ऑफ टेट्राहेड्रॉन. टेट्राहेड्रॉनचा सेंट्रॉइड काय असतो, फॉर्म्युला माहिती ना. x coordinate of centroid is given by x1 plus x2 plus x3 plus x4 divided by 4. Similarly, y coordinate is given by y1, y2, y3, y4 by 4. Z coordinate is z1, z2, z3, z4 by 4. So x coordinate is given by x1, x2, x3, x4. करा ॲडिशन, काय बनतो 6, 10, 16. 16 by 4 which is equal to 4. Y coordinate -7 plus 5 is -2. -8, -12 by 4 is -3. Then z1 हे 3 झालं ॲडिशन प्लस 6, then 8 by 4 दॅट इज इक्वल टू 2. हा झाला टेट्राहेड्रॉनच्या सेंट्रॉइडचा कोऑर्डिनेट. हा होता क्वेश्चन नंबर 12. सी क्वेश्चन नंबर 11. इफ द सेंट्रॉइड ऑफ टेट्राहेड्रॉन इज ओके वेर ए बी सी ओके रिस्पेक्टिवली असं काहीतरी दिलं आहे आणि ओ बिंग ओरिजिन. पहा ना, सेंट्रॉइड ऑफ टेट्राहेड्रॉन ओ ए बी सी. ओके, आता ओला तर मी डायरेक्टली 0,0,0 असं कन्सिडर करतो. सो हा ओ, देन ए, देन बी, देन सी यांचा सेंट्रॉइड हा आहे म्हणे. टेट्राहेड्रॉनच्या सेंट्रॉइडचा एक्स कॉर्डिनेट इज गिवन बाय x1 प्लस x2 प्लस x3 प्लस x4 बाय 4. किती होतं ॲडिशन पहा बरं. a प्लस 0 प्लस 1 इज a प्लस 1 प्लस 2 इज a प्लस 3. a प्लस 3 बाय 4 नो, a प्लस 3 डिवाइड बाय 4. 4 जातो इथे, एचा व्हॅल्यू 1 भेटतो तुम्हाला इथे. a व्हॅल्यू शुड बी इक्वल टू 1. सिमिलरली y coordinate of centroid is given by y1 plus y2 plus y3 plus y4 डिवाइड बाय 4. 4 जातो इथे, 8 बनतो, म्हणजे बीचा व्हॅल्यू इथे 5 बनतो.
बीचा व्हॅल्यू किती बनतो 5 बनतो. सिमिलरली सीचा व्हॅल्यू शोधू शकतो. पहा आता -1 आहे काय इथे. सो z coordinate of centroid is given by z1 that is 3 plus z2 that is 0 plus z3 that is 2 plus z4 that is c divide by 4. 4 जातो तिकडे -4 बनतो. सो -4 is equal to 5 plus c. सो cचा व्हॅल्यू बनतो -9. किती बनतोय सी व्हॅल्यू -9 बनतो. ठीक आहे. तर हे आता आहे. पहा क्वेश्चन नंबर 10. अर्थ 9 करू आधी. इफ 2 of the vertices of triangle are, triangle चे 2 vertices दिलेत, and centroid of triangle is also given, then find the coordinate of third vertex. Question number 9. क्वेश्चन पाहून घ्याल. मी इथे ड्रॉ करतो. ट्रायंगल आहे, ट्रायंगलचे 2 वर्टायसेस दिलेत. ए दिलाय, त्यानंतर बी दिलाय, सी हे माहीत नाही आहे बट सेंट्रॉइड माहिती. ए आहे 3,1,4, बी आहे -4,5, -3 आणि सी जो आहे ना, लेटेस्ट से फॉर एक्झाम्पल x, y, z असेल, बट सेंट्रॉइड इज गिवन ॲज -1, -2,1. आता सांगा बरं, सेंट्रॉइडचा जो x कॉर्डिनेट आहे -1 दॅट इज इक्वल टू x1 प्लस x2 प्लस x3 बाय 3 आहे की नाही. सिमिलरली y coordinate of centroid, y coordinate of centroid is given by y1 म्हणजे 1 आहे प्लस y2 that is 5 प्लस y3 that is y divided by 3. Similarly z coordinate of centroid, centroidचा पहा z coordinate काय आहे, centroidचा z coordinate is 1 is equal to z1 4 -3 4 -3 plus z3 that is z divided by 3. सो हे सर्व सॉल्व करून हा इकडे जातो, हे तिकडे जाईल. मग एक्स वाय झेडच्या व्हॅल्यूज ऑटोमॅटिकली तुम्ही कॅल्क्युलेट करू शकता. ठीक आहे. पुढे आता क्वेश्चन नंबर 6 वरती जातो सिक्वेन्सने. क्वेश्चन नंबर 6. D and E divides BC and CA of triangle ABC. एक काम करतो, पहिले ABC ट्रायंगल ड्रॉ करतो. दिस इज A, दिस इज B, दिस इज C. ओके. D and E divides BC and CA. D हा बेसिकली बी सीला डिवाइड करतो. ओके. डी डिवाइड्स बी सी अँड ई डिवाइड्स सी ए. सी ए ई हा सी एला डिवाइड करतो. ओके. डी अँड ई डिवाइड्स बी सी अँड सी ए ऑफ ट्रायंगल ए बी सी इन द रेशो 2:3. बी सीला 2:3 रेशोमध्ये डिवाइड करतो हा. ओके फाईन. अँड सी एला, अच्छा सी एला पण 2:3 मध्येच डिवाइड करतो. सी एला डिवाइड करतो काय, सी पास नाही काय, सी एला डिवाइड करतो इन द रेशो 2:3 अशा रेशोमध्ये. सी एला 2:3 या रेशोमध्ये डिवाइड करतो. ओके. पुढे फाइंड द पोझिशन वेक्टर ऑफ पॉईंट ऑफ इंटरसेक्शन ऑफ ए डी अँड बी. हा जो ए डी आहे आणि हा जो बी ई आहे, यांचा जो पॉईंट ऑफ इंटरसेक्शन आहे हा वाला, त्या पॉईंटला तो पॉईंट आपल्याला शोधायचा आहे. आणि आपल्याला हेही शोधायचं आहे की रेशो इन विच दिस पॉईंट डिवाइड्स ए डी अँड बी ई. तो पॉईंट ए डीला काय रेशोने डिवाइड करतो, तो पॉईंट बी ईला काय रेशोने डिवाइड करतो, हे पण आपल्याला शोधायचं आहे. पण लेट अस ॲज्युम की तो पॉईंट यांना k:1 रेशोने डिवाइड करतो बी ईला, आणि ए डीला लेट अस से फॉर एक्झाम्पल m:1 रेशोने डिवाइड करतो. ठीक आहे. तर पहिले तर डी बार इज इक्वल टू 2 इंटू सी बार, हे पहा ना 2 इंटू सी बार प्लस 3 इंटू बी बार
डिवाइड बाय 3 + 2 दॅट इज 5 असं लिहूया. आणि ई बारला आपण असं लिहू शकतो पहा, ई बार 3 × सी बार प्लस 2 × ए बार, 2 × ए बार डिवाइड बाय या दोघांचं ॲडिशन 3 + 2 दॅट इज इक्वल टू 5 असं लिहू शकतो आपण. ठीक आहे. आता मी एक काम करतो, हा जो पॉईंट आहे ना, लेट दॅट पॉईंट बी पी. पी हा एडीला डिवाइड करतो ना m:1 रेशोमध्ये. सो पी बार कॅन बी रिटन ॲज m × d बार, m × d बार प्लस 1 × a बार, 1 × a बार डिवाइड बाय m+1. सिमिलरली हा जो पी पॉईंट आहे, पी पॉईंट याला पण तर डिवाइड करतोय बीईला इन द रेशो k:1. सो पी पॉईंट कॅन बी रिटन ॲज k × e बार, k × e बार प्लस 1 × b बार, 1 × b बार डिवाइड बाय k+1. आता सर्व व्हॅल्यूज टाकून द्या. डी बारचा जो व्हॅल्यू आहे डी बार, सी गाइज दिस डी बार, डी बारचा व्हॅल्यू आपण इथे टाकून देऊ, दॅट इज 2c बार प्लस 3b बार, ओके, डिवाइड बाय 5. प्लसला प्लस, ए बारला ए बार ॲज इट इज नोट करतो, डिवाइड बाय खालती m+1 आहेच आहे, ओके. सो k × आता हा जो ई बारचा व्हॅल्यू आहे तो ई बार इथे आपण कॉपी मारू. काय आहे सांगा बरं, 3c बार प्लस 2a बार डिवाइड बाय 5 प्लस b बार डिवाइड बाय k+1 डिवाइड बाय व्हॉट, k+1. थोडंसं एक्सपांड कराल पहा, इथे ए बार आहे ना, फक्त ए बारला ए बार लिहितो मी प्लस पहा बी बार सोबत कोण आहे, 3m आहे, 3m/5 टाइम्स बी बार. सी बार सोबत कोण आहे, 2m/5 सी बार, 2m/5 सी बार. आणि सर्वांच्या खालती m+1 आहेच आहे, सो इथे लिहून टाकतो m+1, ओके. अगेन m+1, परत इथे m+1 दॅट इज इक्वल टू, इथे पहा ए बारच्या सोबत कोण आहे, 2k/5, 2k/5 ए बार, ओके. बी बारच्या सोबत फक्त बी बार, सी बारच्या सोबत 3k/5, 3k/5. हे सर्वांच्या खालती k+1 आहेच आहे कंपल्सरी, k+1 अगेन k+1 अगेन k+1. आता ना थोडंसं कम्पेअर करायला लागेल आपल्याला दोघांना, काही होऊ शकतं का सिम्प्लिफिकेशन वगैरे, हे थोडंसं थिंक करतो मी. ए बार सोबत इथे पाहायचं कोण आहे आणि ए बार सोबत इथेही पाहायचं कोण आहे. मे बी नाही, कम्पॅरिझन काय करू शकतो हे मी थोडंसं थिंक करतो इथे. असं काहीतरी की एक गोष्टी कॅन्सल होतील व्यवस्थित एकदम. खैर पहा, इथे ए बार सोबत कोण आहे माहिती का, 1 डिवाइड बाय m+1 आणि इथे ए बार सोबत कोण आहे माहिती का, 2k डिवाइड बाय 5 × k+1 आहे. हा एक झाला कम्पॅरिझन. इथे पहा बी बार सोबत कोण आहे, पहा इथे बी बार सोबत आहे 3m डिवाइड बाय 5 × m+1 आणि इथे बी बार सोबत कोण आहे, 1 डिवाइड बाय k+1. ठीक, सेकंड कम्पॅरिझन. सी इथे सी बार सोबत, बरोबर, इथे सी बार सोबत 2m डिवाइड बाय 5 टाइम्स m+1 आणि इथे सी बार सोबत 3k डिवाइड बाय 5 × k+1 आहे. इथेपर्यंत डन. सो मला काय वाटतं की या इक्वेशन्समधून k डिवाइड बाय k+1, इथे पहा बॉक्स केला आहे मी इथे, k डिवाइड बाय k+1 याची व्हॅल्यू ही 5/2m+1 आहे. k/k+1 ची व्हॅल्यू काय इथून निघू शकते ना, k/k+1 ची व्हॅल्यू 5/2m+1 ना. सो इथून k/k+1 रब करून काय लिहू शकतो आपण, त्याच्या जागी 5/2 टाइम्स m+1 असं लिहू शकतो. हा m+1 आणि हा m+1 कॅन्सल होईल आणि इथून m ची व्हॅल्यू निघेल, तुम्हाला निघेल काहीतरी, आणि m ची व्हॅल्यू परत जर का याच्यामध्ये टाकाल ना कोणत्या इक्वेशनमध्ये, तर तुम्हाला k ची पण व्हॅल्यू मिळेल, बरोबर.
मग झालं तर पी पॉईंट निघेल ना तुम्हाला मग की काय रेशोने डिवाइड करतोय बीईला k:1 रेशोने करतोय डिवाइड बट केची व्हॅल्यू निघेल ॲक्च्युअल पी पॉईंट इव्हन एडीला पण m:1 मध्ये डिवाइड करतो बट एमची व्हॅल्यू निघाली आहे आता काढलेली आहे आपण कम्पॅरिझन करून. आणि यानंतर केची व्हॅल्यू आल्यानंतर याचं पोझिशन वेक्टरच शोधायचं झालं तर माहिती तुम्हाला के इंटू ई बार नाही का के इंटू ई बार प्लस 1 इंटू बी बार डिवाइड बाय के प्लस 1 करायला लागतो ना, जे की होऊ शकतं आपल्या एंडवरती. हा होता क्वेश्चन नंबर 6. नाव सी क्वेश्चन नंबर 7. क्वेश्चन नंबर 7 ट्राय करा. क्वेश्चन नंबर 7 मध्ये असं विचारण्यात आलेलं आहे, सांगण्यात आलेलं आहे की प्रूव्ह दॅट क्वाड्रिलॅटरल इज अ पॅरलोग्राम इफ अँड ओनली इफ इट्स डायगोनल्स बायसेक्स इच अदर. डायगोनल जर का बायसेक्ट करत असतील तरच तो पॅरलोग्राम आहे. ओके, डायग्राम ड्रॉ करतो. 1 2 3 4. ठीक आहे. आता इथे लिहितोय मी ए बी सी आणि डी. डायगोनल जर का बायसेक्ट होत असतील, प्रूव्ह दॅट क्वाड्रिलॅटरल इज अ पॅरलोग्राम इफ अँड ओनली इफ इट्स डायगोनल्स बायसेक्स इच अदर. ओके, म्हणजे क्वाड्रिलॅटरल पॅरलोग्राम तेव्हाच आहे जेव्हा डायगोनल बायसेक्ट होत असतील. बरोबर, म्हणजे पॅरलोग्राम असेल तर डायगोनल बायसेक्ट झालेच पाहिजे कंपल्सरी. सो मी 2 मिनिटासाठी असं समजतो की हे पॅरलोग्राम आहे. याचा अर्थ काय, पॅरलोग्राम आहे म्हणजे काय, ए बी बार इज इक्वल टू डी सी बार. ए बी बार इज इक्वल टू डी सी बार. पॅरलोग्राम याचा अर्थ अपोजिट साइड्स आर इक्वल, अपोजिट वेक्टर्स आर इक्वल बोला, साईज वाईज पण इक्वल, डायरेक्शन वाईज पण इक्वल. आता ए बी बारला तुम्हाला माहिती आहे आपण बी बार मायनस ऑफ ए बार लिहू शकतो आणि डी सी बारलाही माहिती तुम्हाला सी बार मायनस डी बार लिहू शकतो. मायनस डी बार इकडे गेला समजा बी बार प्लस डी बार आणि इकडे हा मायनस ए बार तिकडे गेला सो ए बार प्लस सी बार. दोन्हीकडे काय करा माहिती का, डिवाइड बाय टू करा. अँड लेट अस से फॉर एक्झाम्पल दिस पॉईंट पी नाही का, हे इज इक्वल टू हे इज इक्वल टू असेल ना कोणता तरी एक पॉईंट, म्हणजे पी हा असा पॉईंट आहे जो की बी आणि डीला लाईक बी आणि डीचा मिड पॉईंट आहे नाही का, म्हणजे पी हा असा पॉईंट आहे जो बी आणि डीचा मिड पॉईंट आहे. समजतं का, बी आणि डीचा मिड पॉईंट आहे पी पॉईंट, मिड पॉईंट आहे. आणि सेम तोच पॉईंट पी बार हा ए आणि सीचाही मिड पॉईंट आहे. मिड पॉईंट थेरम माहिती ना, ए बार प्लस सी बार बाय 2 याचा अर्थ ए आणि सीचा मिड पॉईंट. सी ए आणि सीचा मिड पॉईंट आहे, सेम पॉईंट. याचा अर्थ काय की जर का पॅरलोग्राम असेल ना, तर असं जर का पुढे मी लाईक सॉल्व करीन तर मला असं समजतं की एक पॉईंट मिळतो आपल्याला, जो पॉईंट बी डीला पण आणि ए सीला पण एक्झॅक्टली हाफ मध्ये डिवाइड करतो. दॅट मीन्स बायसेक्ट करतो तो पॉईंट दोन्ही डायगोनलला. दॅट मीन्स डायगोनल्स ऑफ पॅरलोग्राम बायसेक्स इच अदर. सो क्वाड्रिलॅटरल इज पॅरलोग्राम इफ अँड ओनली इफ डायगोनल्स बायसेक्स इच अदर, किंवा वाईस वर्सा, उलटं बोललं तरी चालेल की डायगोनल बायसेक्ट होत आहेत म्हणून हा क्वाड्रिलॅटरल पॅरलोग्राम आहे. बरोबर, डायगोनल्स बायसेक्स झाले पाहिजे. हा डायगोनल आणि हा डायगोनल एक्झॅक्टली हाफ मध्ये डिवाइड झाले पाहिजे. म्हणजे एक डायगोनल दुसऱ्या डायगोनलला असं अर्धा अर्धा कट करतो. पहा ना, आता हा वाला डायगोनल या डायगोनलला इकडे अर्धा आणि इकडे अर्धा असं कट केलेलं आहे त्यांनी. सिमिलरली या डायगोनलला बरोबर
तो जो दुसरा डायगोनल आहे तो हा कसा इक्वल इक्वल डिवाइड करतो, म्हणजे वरती अर्धा आणि खालती अर्धा असा डिवाइड करतो. हा होता क्वेश्चन नंबर 7. देन क्वेश्चन नंबर 8 पाहाल. सी क्वेश्चन नंबर 8 काय आहे. क्वेश्चन नंबर 8 मध्ये प्रूव्ह दॅट मीडियन ऑफ अ ट्रॅपेझियम इज पॅरलल टू पॅरलल साइड ऑफ ट्रॅपेझियम अँड इट्स लेंथ इज हाफ दी सम ऑफ पॅरलल साइड्स. काम करू, एक ट्रॅपेझियम मी इथे ड्रॉ करतो. ठीक आहे. आता हा जो ट्रॅपेझियम आहे तर लेट अस से फॉर एक्झाम्पल ए बी सी डी या ट्रॅपेझियमचं मीडियन, याचा अर्थ हे जे दोन साईड्स आहेत ना आणि यांचे जे मिड पॉईंट्स आहेत, तर मिड पॉईंटला जॉईन करणारी लाईन इज सेड टू बी मीडियन. या पॉईंटला मी ई बोलतो आणि या पॉईंटला मी एफ बोलतो. सो आपला जो मीडियन आहे तो आहे ई एफ बार. दिस इज अवर मीडियन. हा मीडियन आहे आपला, नाही का. आता ई एफ बार म्हणजे काय, एफ बार मायनस ई बार. ई एफ म्हणजे एफ बार मायनस ई बार. आता एफ बार म्हणजे काय, बी बार प्लस सी बार बाय 2, बी बार प्लस सी बार बाय 2 मायनस ई बार म्हणजे काय, ए बार प्लस डी बार बाय 2, ए बार प्लस डी बार डिवाइड बाय 2. बरोबर की नाही. आता होल डिवाइड बाय 2 आहे, मान्य आहे, ठीक आहे. मग आपण बी बार प्लस सी बार मायनस ए बार मायनस डी बार असं लिहू शकतो. याला थोडंसं ग्रुपिंग करून बी बार मायनस ए बार प्लस सी बार मायनस डी बार होल डिवाइड बाय 2 होल डिवाइड बाय 2 असं और होल डिवाइड बाय 2 असं लिहू शकतो आपण. पहा ना, बी बार मायनस ए बार आणि सी बार मायनस डी बार. असं बरं, बी बार मायनस ए बार म्हणजे ए बी बार आणि सी बार मायनस डी बार म्हणजे डी सी बार होल डिवाइड बाय 2. याचा अर्थ काय, हा जो मीडियन आहे ई एफ इज ॲक्च्युली हाफ ऑफ सम ऑफ ए बी बार अँड डी सी बार. ए बी बार म्हणजे हा आहे आणि डी सी बार म्हणजे हा आहे. म्हणजे अपोजिट पॅरललवाले साईड्स आहेत ना, त्यांच्या ॲडिशनच्या हाफ आहे तो. मीटिंग रिजॉईन करायला, यस रिजॉईन करायचं, हा एक्सरसाइज संपवायची. समजलं सर्वांना आहे की हा जो मीडियन आहे हा ए बी बार प्लस डी सी बार, पहा ना इथे ए बी बार प्लस डी सी बार होल डिवाइड बाय 2 आहे. तेच प्रूव्ह करायचं होतं बाबा. प्रूव्ह दॅट मीडियन्स ऑफ ट्रॅपेझियम इज पॅरलल टू पॅरलल साइड ऑफ ट्रॅपेझियम. म्हणजे तुम्हाला पहिले हे समजायला हवं की ए बी बार प्लस डी सी बार, ए बी बार प्लस डी सी बार यांचा ॲडिशन हा पण याच डायरेक्शनमध्ये येणार आहे. म्हणजे ई एफ बार हा पॅरलल आहे लाईक ए बी आणि डी सीला, आणि त्यांच्या ॲडिशनच्या हाफ आहे. सो हे प्रूव्ह करण्यात आलेलं आहे इथे आत्ता. ओके. ठीक आहे. आणखीन एक क्वेश्चन बाकी बहुतेक एक्सरसाइजमधलं आहे. पहा, आता आपण क्वेश्चन नंबर 8 केला होता, नाही का. क्वेश्चन नंबर 9 पहा. क्वेश्चन नंबर 9 ऑलरेडी झाला आहे. क्वेश्चन 11 पण झाला आहे आणि क्वेश्चन 12 पण झालं आहे. क्वेश्चन 10 बाकी. ओके, क्वेश्चन नंबर 10 करू आपण, म्हणजे ही एक्सरसाइज पूर्ण संपून जाईल. चलो पहा. क्वेश्चन नंबर 10. इन ट्रायंगल ओ ए बी, ओ देन ए देन बी. तो ओ ए बी ट्रायंगलमध्ये ई इज द मिड पॉईंट ऑफ ओ बी. ई काय माहिती का, ओ बीचा मिड पॉईंट आहे. डी इज द पॉईंट ऑन ए बी. ओके, हे 1:1 रेशो नाही का.
D is the point on AB such that AD by DB is 2:1. म्हणजे हा 2 आहे तर हा 1 आहे. ठीक आहे. या पुढे OD हे बघा OD and AE intersects at point P म्हणे. ठीक आहे. देन डिटरमाइन OP बाय PD. हे बघा OP इज टू PD हे आपल्याला शोधायचं आहे, ज्याला की आपण K:1 असं ॲज्युम करू आणि याला आपण M:1 असं ॲज्युम करू, नाही का. म्हणजे P डिवाइड्स AE इन द रेशो M:1 आणि P डिवाइड्स OD इन द रेशो K:1. ठीक आहे. केलं ऑलरेडी आपण असं सम. सी ई बारला मी O बार प्लस B बार बाय 2 लिहू शकतो, O बार प्लस B बार बाय 2 लिहू शकतो मिड पॉईंट असल्यामुळे. आणि D बारला आपण 2B बार प्लस 1A बार डिवाइड बाय 2 प्लस 1 दॅट इज इक्वल टू 3 असं लिहू शकतो आपण. ठीक आहे. पहा आता Pचा जो पोझिशन वेक्टर दॅट इज M इंटू E बार प्लस 1 इंटू A बार डिवाइड बाय M प्लस 1. ॲट द सेम टाइम Pचा पोझिशन वेक्टर आपण यांच्या फॉर्मॅटमध्ये पण लिहू शकतो, म्हणजे K इंटू D बार प्लस 1 इंटू O बार डिवाइड बाय K प्लस 1 1. सो M इंटू E बार पहा बरं काय, E बार आहे O बार प्लस B बार डिवाइड बाय 2 प्लस A बारला A बार डिवाइड बाय M प्लस 1 इज इक्वल टू ओके K इंटू. आता सांगा D बार काय आहे पहा बरं, D बार इज 2B बार प्लस A बार डिवाइड बाय 3 प्लस 1 O बार मीन्स लाईक O बार डिवाइड बाय K प्लस 1. आता काय करायचं सांगतो मी. O बार सोबत कोण आहे, O बार सोबत इथे M/2 आहे, नाही का. M/2 आहे O बार सोबत. प्लस B बार सोबत कोण आहे, अगेन M/2 B बार सोबत पण. आणि A बार सोबत कोणीच नाही, फक्त A बार आहे. आणि होल डिवाइड बाय M प्लस 1 आहे, नाही का. होल डिवाइड बाय M प्लस 1 ओके M प्लस 1 आणि M प्लस 1 आहे, दॅट इज इक्वल टू. आता इथे चेक करा, इथे O बार सोबत कोण आहे, कोणी नाही आहे, फक्त O बार डिवाइड बाय खालती K प्लस 1 तर आहेच प्लस B बार सोबत कोण आहे पहा बरं, 2K/3 आहे, नाही का. 2K/3 आणि खालती K प्लस 1 ऑलरेडी आहे इंटू B बार प्लस राहिला A बार सोबत कोण आहे पहा बरं, K डिवाइड बाय 3 इंटू K प्लस 1 इंटू A बार. अशा गोष्टी आहेत. आता आयडियली आपण कम्पेअर केलं पाहिजे, इथे O बार सोबत जो आहे आणि इथे O बार सोबत जो आहे हे कम्पेअर केलं पाहिजे. दॅट मीन्स M डिवाइड बाय 2 टाइम्स M प्लस 1, नाही का. M बाय 2 टाइम्स M प्लस 1 शुड बी इक्वल टू, इथे O बार सोबत आहे 1 डिवाइड बाय K प्लस 1. पहा B बार सोबत कोण आहे, M डिवाइड बाय 2 टाइम्स M प्लस 1 इज इक्वल टू, इथे B बार सोबत पहा कोण आहे, 2K डिवाइड बाय 3 इंटू K प्लस 1. इथे पहा A बार सोबत कोण आहे, 1 डिवाइड बाय M प्लस 1 आणि इथे A बार सोबत कोण आहे, K डिवाइड बाय 3 इंटू K प्लस 1. ठीक आहे. आता यामध्ये पहा, आपल्याला हे शोधायचं ना की P हा ODला कसा डिवाइड करतो, म्हणजे OP बाय PD शोधायचं आपल्याला. इथे पहा OP बाय PD शोधायचं, म्हणजे K शोधायचा आहे, बरोबर. तर एक काम करू, आपण Mला एलिमिनेट करू. सो M बाय M प्लस 1 जो आहे ना, हे पहा ना इथे, सॉरी M बाय 2M प्लस 1, इथे पण तर M बाय 2M प्लस 1 आहे, म्हणजे हे दोघे इक्वल असले पाहिजे. म्हणजे 1 बाय K प्लस 1 शुड बी इक्वल टू 2K बाय 3 इंटू K प्लस 1. K प्लस 1 कॅन्सल, 3 जातो तिकडे, 3/2 इज इक्वल टू K. सो Kचा व्हॅल्यू बनतो 3/2. दॅट मीन्स P डिवाइड्स OD इन द रेशो 3/2, 3:2. म्हणजे हा 3 आहे आणि हा 2 आहे, हा 3 आहे आणि हा 2 आहे. सो OP बाय PD इज इक्वल टू 3:2.
असा याचा अर्थ आहे. ठीक आहे, आय होप समजलं असेल. बऱ्यापैकी समजले आज ॲक्च्युली. तर व्हिडिओ अपलोड करतो मी, नोट्स वगैरे काढून ठेवाल सर्वजण. आपला 5.1 आणि 5.2 आत्ता इथे संपलेलं आहे. आता याच्यापुढे इंटरेस्टिंग आहे आणखीन थोडंसं. वेक्टर प्रोडक्ट आहे, स्केलर प्रोडक्ट, वेक्टर प्रोडक्ट, स्केलर ट्रिपल प्रोडक्ट आहे, प्रोजेक्शनचे कॉन्सेप्ट्स आहे, भरपूर काही काही आहे. ओके, तर करू आपण उद्याच्या लेक्चरमध्ये हे डिस्कस सर्व काही. मी व्हिडिओ अपलोड करतो एक 10 ते 15 मिनटात प्रोसेस होऊन यूट्यूबवरती तुम्हाला दिसायला लागेल प्लेलिस्टमध्ये.